बालम टाकळी सलग पाचव्यांदा मिळाला विना ग्राम पुरस्कार. पुणे विभागातून शेवगाव तालुक्याच्या बालम टाकळी या गावाला LIC या विमा कंपनीकडून दरवर्षी म्हणजेच 5 वेळेस किमान 1 लाखाचा विमा पुरस्कार विमा प्रतिनिधी जालिंदर जाधव यांच्या प्रयत्नामुळे बालम टाकळी गावाला सलग 5व्यांदा 1 लाख रुपये किमतीचा LIC विमा ग्राम पुरस्कार प्रदान करण्यात आला असून या पुरस्काराच्या माध्यमातून मिळणाऱ्या 1 लाखाच्या निधीचा पर्यायाने गावचा विकास कामात भर पडत असल्याचे LIC शेवगावचे शाखा अधिकारी प्रमोद देव यांनी म्हटले. जालिंदर जाधव यांचा ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी शाखा प्रबंधक मनदीप सैनी, वसंत देवधर, सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, मोहनराव देशमुख, रामनाथजी राजपुरे, कासमबाई शेख, अशोक खिळे, मधुकर पाटेकर, लहुराव भवर, जयराम देवडे, संदीप देशमुख, भारत घोरपडे, संदीप शिंदे आदींचा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ABNews मराठीसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव. नमस्कार. आज या बालम टाकळीला सतत LIC तर्फे देणारा विमाग्राम हा पुरस्कार आज देण्यात येत आहे. त्यामुळे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित होते. अशा या बालम टाकळीला पुणे डिव्हिजनमधून सतत 5 वेळेस सतत पुरस्कार मिळणारे हे एकमेव गाव आहे बालम टाकळी. त्याच्याबद्दल या बालम टाकळीचं विशेष असं ग्रामस्थाचं अभिनंदन या ठिकाणी मला करावं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेस विमाग्राम हा पुरस्कार दिला जातो त्यावेळेस त्या गावातून आपल्याला किमान 100 पॉलिसी आणि 10 लाख प्रीमियम एकत्रित गोळा करून एका आर्थिक वर्षात पूर्ण केल्यास आपण त्या गावाला किमान 1 लाखाचं बक्षीस त्याच्या गावाच्या विकासासाठी हातभार लावण्यासाठी देत असतो. धन्यवाद.